शेतकरी मित्रांनो, 140 ते 150 दिवसामध्ये कापसाचं एकरी रेकॉर्ड ब्रेक, 15 ते 20 क्विंटल उत्पादन मिळून देणारी जी व्हरायटी आहे ना, तर त्याचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मिलिंद भोर स्वागत करतो तुमचं. मिलिंद भोर हे आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण कापूस लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय जबरदस्त आणि महत्वाची माहिती एका व्हरायटीची, वाणाची, बियाण्याची तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. मग हे बियाणं वाण आहे तरी कोणतं? तर हे वाण आहे श्रीरामा सीड्सचं पंच. हो शेतकरी मित्रांनो, ह्या पंच व्हरायटीबद्दल आज आपण सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. मग ह्या पंच व्हरायटीची लागवडचं अंतर, एकरी उत्पादन आणि याची खास वैशिष्ट्य आहे तरी कोणती, या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोर घंटा ऑलो ठेवण्याचा प्रयत्न करायचा. तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आपण श्रीरामा सीडच्या पंच या कॉटन व्हरायटीबद्दल. सुरुवातीला आपण जाणून घेऊया नेमकी ही जी काय पंच व्हरायटी आहे, तर याची लागवड आपण किती अंतराव करणं गरजेचं आहे. तर लक्षात घ्या, याचं लागवडीचं अंतर 4x1, 4x1.5 किंवा 5x1 या अंतरावर आपण याची लागवड करू शकतो. त्याचबरोबर आता या आपण श्रीरामा सीडचं पंच व्हरायटी कोणत्या जमिनीसाठी लावू शकतो, तर कोरडवाहू आणि बागायती जमिनीसाठी अतिशय उत्तम असा ठरणारा वाण आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, याचा कालावधी तुम्हाला सांगायचा झाला तर हा लवकर येणारा वाण आहे. 140 ते 150 दिवसात येणारा हा जबरदस्त वाण आहे. आता ह्या व्हरायटीबद्दल अधिक माहिती सांगायची झाली तर बोंडाचं वजन हे वजनदार आहे, 6 ते 6.5 ग्रॅम याप्रमाणे आहे. निश्चितच आपल्याला हा जो काही एकरी उतारा आहे तर हा जवळपास 12 ते 15 आणि 18 आणि 20 क्विंटल झालेला दिसून येतो. त्याचबरोबर मोठं बोंड, वजनदार, फळ फांद्या जास्त प्रमाणे लागलेल्या दिसतात आणि वेसनीस अतिशय सोपा असा जबरदस्त असा वाण आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, मुख्य म्हणजे पाण्याचा ताण सहन करणारी अशी ही व्हरायटी आहे. म्हणजे कमी पाऊस झाला आणि जास्तही पाऊस झाला तरी भरघोस असं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळून देणारं हे श्रीरामा सीडचे पंच व्हरायटी आहे. शेतकरी मित्रांनो, ही जी काय श्रीरामा सीडची पंच व्हरायटी आहे ना, तर ही अतिशय जबरदस्त आहे. म्हणजे कशी? वेसनीस तर सोपी आहे, पण रोषसक किडी याचा प्रादुर्भाव हा अतिशय कमी प्रमाणात, म्हणजे हा येतच नाही, त्यामुळं रोगमुक्त अशी व्हरायटी आपल्याला दिसून येते. आता सर्वात महत्वाचं म्हणजे ही जी काही पंच व्हरायटी सांगितली मी कॉटनची, पण याची लागवड करतेवेळी आपल्याला खत व्यवस्थापन करायचे तर ते कोणतं कराल? तर लक्षात घ्या, 10:26:26 किंवा DAP यापैकी कोणती एक बॅग आपल्याला यामध्ये घेणं गरजेचं आहे. आणि विशेष म्हणजे जर का तुम्ही ही खतं घेत असाल तर पुढे जाऊन या खतांचा फायदा होतो आणि एकरी रेकॉर्ड ब्रेक 100% आपल्याला भरघोस असं उत्पादन झालेलं बघायला मिळतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कापूस लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी आज आपण एक अतिशय जबरदस्त आणि महत्त्वाची व्हरायटी, तर ती म्हणजे श्रीरामा सीडची पंच. ही जर व्हरायटी तुम्हाला माहिती असेल, माहिती नसेल तर निश्चित स्वरूपात तुम्ही ही घेऊ शकता, याची लागवड करू शकता. याचं लागवडीचं अंतर, खास वैशिष्ट्य, एकरी उतारा किती होतो, खत व्यवस्थापन कशा पद्धतीने करणं गरजेचं आहे, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून मिलिंद भोर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचं आहे, समोरील घंटा ऑलो ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि जाता जाता एक तुम्हाला सांगतो, मिलिंद भोर यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही आजच नवीन आले असाल तर एकदा चॅनलला व्हिजिट द्यायची, कारण गेल्या वर्षी आपण ज्या काही कापसाच्या, कपाशीच्या व्हिडिओ बनवलेल्या, जवळपास 10 ते 20 लाख शेतकऱ्यांना फायदा झाला. आणि ह्या वर्षी देखील आपण कापसाच्या नवनवीन व्हरायट्या कोणत्या आहेत यांची माहिती तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. तुम्हाला देखील अजून कापूस पिकाच्या बियाण्याची व्हरायटीची माहिती पाहिजे, कोणत्या नवनवीन बियाण्याबद्दल माहिती पाहिजे, किंवा तुम्ही कोणतं बियाणं घेतलेलं आहे, कोणत्या बियाण्याबद्दल, व्हरायटीबद्दल, वाणाबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे, ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान. आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची, कारण भरपूर शेतकऱ्यांना नेमकी कोणत्या व्हरायटीची कापसाच्या बियाण्याची लागवड करावी हे माहीत नसतो. त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तुमच्याकडे जे शेअरचं बटन दिसत असेल व्हिडिओच्या खाली, तर यावर जा. तुमचे शेतीविषयक ग्रुप असतील, व्हॉट्सअप ग्रुप असतील, मित्र, नातेवाईक, मंडळी असतील, यांना देखील कपाशीची, कापसाची लागवड करायची आहे, पण नेमकी व्हरायटी कोणती घ्यावी ही माहिती नसेल ना, त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ
पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.